मंडळी युट्यूबच्या पेमेंट मधनं घेतली आम्ही ही गादी. आधी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर याच खुशी खुशीत आईन माका दाखवले आणि कोबी आणि म्हणाक लागली तुका आज करून घालते घराकडे मस्त मंचुरियन. तर आड्यावरती पटपटून चिरूक चालू केल्यान आणि या कलेत ना कोकणातले सगळेच बायका पारंगत असत. तर बघता बघता प्लेटभर कोबी झालो आणि प्लेटभर झालेलो कोबी आईन सगळं काढून घेतल्यान वाडग्यात आणि दुकानावरनं आणलेल्या मंचुरियन पकोडा आट्याचं पॅकेट तर ता पण त्याच आड्यावरती कापल्यान आणि सगळा व्यवस्थित मिक्स करून घेतल्यान आणि ता पण हातान. तर मंडळी ह्या मळताना ना थोडा थोडा पाणी शिवरायचा आणि मळून घ्यायचा कारण कोबीक पाणी सुटता. तर बघता बघता आपला बॅटर असा तर रेडी झाला. मी सगळं साहित्य घेतले आणि आईच्या पाठनं येले आमच्या चुलीकडे तेल वगैरे तापलेला. मग आईने सगळं साहित्य आपल्या हातात घेतल्यान आणि 80च्या स्पीडान जसं कोबी कापलेल्यान तसं पटपटून सगळं सोडून घेतल्यानंतर मी पण झारो हातात घेतले आणि म्हटला थोडीशी मदत आईची कार्य. तर पहिल्या टायमाची तर रेडी झाले मी तर प्लेटीत काढले. तर आई म्हणायला लागली पटापट बाकीचे सुद्धा रेडी करते. सगळ्या रेडी केल्याने आणि सगळं घेऊन येणे आमच्या वळेत आणि आमका सवय असा आम्ही खाऊक बसलो ना तर सगळी एकत्रच बसतो घरातली. तर मंडई मंचुरियन